हॅलो स्टुडंट, तर आपलं नेक्स्ट जो पॉईंट आहे, इथं दोन पॉईंट जे आहे ते आपण सायमल्टेनियसली जे आहे ते एक्सप्लेन करणार आहोत. ओके, तर नेक्स्ट पॉईंट आहे आपला ऑब्झर्वेशन फ्रॉम एक्सपेरिमेंट ऑन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. ओके, तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट एक्सपेरिमेंटवरून जे काही ऑब्झर्वेशन्स मिळाले ते एक्सप्लेन करायचे आहे. तर हे जे ऑब्झर्वेशन आहे आइन्स्टाईन्सने त्याच्या पॉस्ट्युलेटच्याद्वारे सुद्धा एक्सप्लेन केलेले आहेत आणि त्याच्यासोबत काही पॉस्ट्युलेट जे आहे ते फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन्स, आइन्स्टाईनचं जे फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन्स आहे तर त्याच्यावरून सुद्धा आपल्याला काही काही ऑब्झर्वेशन जे आहे ते एक्सप्लेन करता येतात. ओके, जसं आपण एक्सपेरिमेंटल सेटअप पाहिला फोटो इलेक्ट्रिक इफेक्टचा. एक्सपेरिमेंटल सेटअपमध्ये काय होते, इव्हॅक्युएटेड ग्लास ट्यूब होता विथ अ क्वार्ट्ज विंडो. ओके, त्यानंतर इट कंटेन द इमिटर प्लेट अँड द कलेक्टर प्लेट्स. ओके, अँड यांच्यामधलं जे पोटेन्शियल आहे ते आपण व्होल्टमीटरनं मोजू शकतो. हे दोन्ही प्लेट जे आहे ते व्हेराईंग बॅटरी सोर्सला जे आहे ते कनेक्ट होते, जे इथं आपण शो केलं आहे. आणि याच्यामधला करंट जो आहे तो मायक्रोॲमीटरनं आपल्याला मेजर करता येतो. ओके, तर पहिलं जे ऑब्झर्वेशन आहे ते ऑब्झर्वेशन काय की इफेक्ट ऑफ फ्रिक्वेन्सी ऑन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. ओके, तर जो इन्सिडंट लाईट आहे तर त्याच्या फ्रिक्वेन्सीचा इफेक्ट फोटो इलेक्ट्रिक करंटवरती का होतो ते एक्सप्लेन करायचा आहे. ओके, आता हा इफेक्ट एक्सप्लेन करत असताना द इंटेन्सिटी ऑफ द लाईट इज अ केप्ट कॉन्स्टंट. लाईटची इंटेन्सिटी जी आहे ती कॉन्स्टंट ठेवल्या जाते. अगेन द सुटेबल पॉझिटिव्ह पोटेन्शियल इज अप्लाइड टू द कलेक्टर प्लेट. ओके, कलेक्टर प्लेटला सुटेबल पॉझिटिव्ह पोटेन्शियल जे आहे ते अप्लाय केले जाते. अँड द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट लाईट इज अ ग्रॅज्युअली इन्क्रीजेस. लाईटची जी फ्रिक्वेन्सी आहे ती काय केली जाते, ग्रॅज्युअली इन्क्रीज केली जाते. ह्याला ग्राफिकली आपण कशा शो करणार की फ्रिक्वेन्सी अलॉंग एक्स ॲक्सिस घेणार आपण. ओके, आणि फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे तो अलॉंग वाय ॲक्सिस. आता इंटेन्सिटी जी आहे ती कॉन्स्टंट आहे, सुटेबल पॉझिटिव्ह पोटेन्शियल जे आहे ते कलेक्टर प्लेटला अप्लाय केलेलं आहे. आणि आता फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट लाईट हळूहळू इन्क्रीज केली. ओके, तर ॲट अ लो फ्रिक्वेन्सी देर इज अ नो डिफ्लेक्शन शोन बाय द मायक्रोॲमीटर. तर फ्रिक्वेन्सी जर कमी असेल तर मायक्रोॲमीटर जो आहे तो डिफ्लेक्शन दाखवत नाही. ओके, नाव इफ द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट रेडिएशन बिकम इक्वल्स टू द सर्टन मिनिमम फ्रिक्वेन्सी देन द मायक्रोॲमीटर शोज द डिफ्लेक्शन. ओके, म्हणजे आता काय होते की फ्रिक्वेन्सी आपण ग्रॅज्युअली इन्क्रीज करत असताना ॲट अ पर्टिक्युलर व्हॅल्यू ऑफ द फ्रिक्वेन्सी हा मायक्रोॲमीटर जो आहे तो काय करतो, डिफ्लेक्शन शो करतो. याचा अर्थ काय की त्या फ्रिक्वेन्सीवरती इलेक्ट्रॉन्स जे आहे ते या इमिटर प्लेट्सपासून किंवा फोटोसेन्सिटिव्ह प्लेटपासून हे काय होतात, इमिट्स होतात. आणि ते इमिट्स झाले, फ्लो झाले म्हणजे करंट जो आहे तो फ्लो होतो. ओके, तर कन्क्लुजन काय आहे की जर फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट लाईट जी आहे ती जर कमी असेल तर इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इमिट्स होतात का नाही. सो ॲट अ लो फ्रिक्वेन्सी देर इज अ नो इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स. बट व्हेन दिस फ्रिक्वेन्सी इज बिकम इक्वल्स टू द सर्टन मिनिमम फ्रिक्वेन्सी दॅट इज अ थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, ज्याला आपण काय म्हटलं थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, देन द इलेक्ट्रॉन्स आर इमिटेड. इलेक्ट्रॉन्स इमिट्स होतात म्हणजेच करंट जो आहे तो या फ्रिक्वेन्सीवरती काय होतो, तो फ्लो होतो. म्हणजे ही जी फ्रिक्वेन्सी आहे म्हणजे आता फ्रिक्वेन्सी इन्क्रीज करत गेलं आणि जेव्हा ही इन्सिडंट फ्रिक्वेन्सी न्यू जी आहे ती इक्वल्स टू न्यू नॉट होईल तेव्हा इलेक्ट्रॉन्स इमिट होतात. म्हणजेच हा मायक्रोॲमीटर आपल्याला डिफ्लेक्शन दाखवतो, म्हणजे फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे तो काय होतो, फ्लो होतो. पण बिलो दिस फ्रिक्वेन्सी म्हणजे या रिजनमध्ये ही जी फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट रेडिएशन असेल कशी असेल, लेस दॅन द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. याच्यानंतर जर आपण फ्रिक्वेन्सी इन्क्रीज करत तर फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे तो काय होतो, इन्क्रीज होतो. ओके, तर ह्या ऑब्झर्वेशनसाठी आपण काय लिहिणार मग की इंटेन्सिटी ऑफ लाईट केप कॉन्स्टंट. intensity of light kept constant, suitable positive potential is applied to collector plate C. Okay, at a low frequency there is a no emission of electrons, electron at a particular at certain minimum frequency, ज्याला आपण म्हणू at certain minimum frequency. तर ती certain minimum frequency म्हणजेच
threshold frequency, there is a emission of electron. Electrons are emitted. Electrons are emitted. Electrons are emitted, and the certain minimum frequency is called threshold frequency. So that frequency is called threshold frequency. Is called threshold frequency. ते लक्षात आलं काय की पहिले जो ऑब्झर्वेशन आहे ते काय, इफेक्ट ऑफ फ्रिक्वेन्सी ऑन फोटोइलेक्ट्रिक करंट. मग फ्रिक्वेन्सीचा इफेक्ट काय की इंटेन्सिटी कॉन्स्टंट असते, सुटेबल पॉझिटिव्ह पोटेन्शियल कलेक्टर प्लेटला दिले जाते, हळूहळू फ्रिक्वेन्सी इन्क्रीज केली. म्हणजे फ्रिक्वेन्सी जर लो असेल ओके तर इलेक्ट्रॉन्स इमिट्स होणार नाहीत. जेव्हा ही फ्रिक्वेन्सी मिनिमम सर्टन फ्रिक्वेन्सीच्या बरोबर असेल तेव्हा इलेक्ट्रॉन इमिट्स होतात, म्हणजेच करंट जो आहे तो काय होणार, फ्लो होणार, म्हणजे करंट जो आहे तो इन्क्रीज होणार. तर त्या मिनिमम फ्रिक्वेन्सीला काय म्हटलं आपण, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. ओके, आता हे ऑब्झर्वेशन जे आहे ते आइन्स्टाईन्सने त्याच्या पॉस्ट्युलेटवरून कसं एक्सप्लेन केलं. ओके, तर याच्या अगोदर आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की अकॉर्डिंग टू आइन्स्टाईन्सचं म्हणणं काय होतं की द स्ट्रीम ऑफ लाईट इज अ कन्सिस्ट ऑफ द डिसिक्रेट पॅकेट्स ऑफ एनर्जी. Light consists of the stream of discrete quanta or photon, and each photon having the energy h nu. प्रत्येक फोटॉनची जी एनर्जी आहे ती किती आहे, h nu. इथं h जो आहे तो आहे प्लँक कॉन्स्टंट. प्लँकचा काय कॉन्स्टंट आहे, प्लँक्स कॉन्स्टंट. ओके, आणि ज्याची व्हॅल्यू जी आहे, ज्याची व्हॅल्यू किती मिळते आपल्याला, h इक्वल्स टू 6.626 इंटू 10⁻³ जूल पर सेकंड. तर आइन्स्टाईनचं म्हणणं काय होतं की लाईट इज अ स्ट्रीम ऑफ द डिसिक्रेट क्वांटा किंवा फोटॉन, अँड इच फोटॉन हॅव्हिंग द एनर्जी h nu. ओके, सो ती एनर्जी आपल्याला मिळते h nu वेगळी. म्हणजे ही एनर्जी जी आहे ती कशी आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द फ्रिक्वेन्सी आहे. कशी आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द फ्रिक्वेन्सी. ओके, सो व्हेन द फोटॉन ऑफ द UV रेडिएशन, म्हणजे अल्ट्राव्हायोलेट रेडिएशनचा फोटॉन व्हेन इन्सिडेंट ऑन द मेटल सरफेस, ओके, देन द इलेक्ट्रॉन्स गेन ऑल दिस एनर्जी. म्हणजे फोटॉन जवळची जेवढी काय एनर्जी आहे h nu, तर या मेटल सरफेसवरती असणारे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते सगळीच्या सगळी एनर्जी काय करतात, गेन करतात, अँड फोटॉन जो आहे तो डज नॉट एक्झिस्ट. ओके, आता इलेक्ट्रॉन्सने जेव्हा एवढी एनर्जी गेन केली h nu, तेव्हा फोटॉन इमिट्स होणार काय, नाही. सो द इलेक्ट्रॉन इमिट्स होणार का, तो होणार नाही, कारण द एनर्जी ऑफ द इलेक्ट्रॉन मस्ट बी इक्वल्स टू वर्क फंक्शन. ओके, आता वर्क फंक्शन आपण डिफाईन केलं की द मिनिमम एनर्जी रिक्वायर्ड टू एस्केप, लिबरेट और रिमूव्ह द इलेक्ट्रॉन फ्रॉम मेटल सरफेस. म्हणजे अशी कमीत कमीत एनर्जी की ज्याच्यामुळे इलेक्ट्रॉन्स काय होणार, मेटल सरफेसपासून एस्केप होणार. म्हणजे इलेक्ट्रॉननं जी काही एनर्जी जी गेन केलेली आहे फोटॉनपासून, ही एनर्जी जर वर्क फंक्शनच्या बरोबर असेल, जर वर्क फंक्शनच्या बरोबर असेल, ज्याला आपण फाय नॉटने डिनोट करतो, आपला मागच्या व्हिडिओमध्ये फाय झाला होता. ओके ओके, तर याच्याबरोबर असेल तरच इलेक्ट्रॉन्स काय होतील, मेटल सरफेसपासून इमिट्स होतील. ओके, पण ती इमिट्स होण्यासाठी फ्रिक्वेन्सी किती लागते, तर फ्रिक्वेन्सी लागते थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीच्या बरोबर. म्हणजे याला इलेक्ट्रॉन्सला जर इमिट व्हायचं असेल तर इन्सिडेंट होणारी जी लाईटची जी फ्रिक्वेन्सी आहे ती थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीच्या बरोबर असायला पाहिजे. ओके, तेव्हाच ते इलेक्ट्रॉन्स काय होणार, इमिट्स होणार. ओके, म्हणजे द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन लेस दॅन थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी जर असेल, ओके, तर इलेक्ट्रॉन्स इमिट्स होतील काय, नो इलेक्ट्रॉन्स विल बी इमिटेड. electrons will be emitted, no electrons emitted. इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इमिट होतील काय, नाही. आता ही जी फ्रिक्वेन्सी आहे ती ग्रेटर दॅन इक्वल्स टू थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी असेल, देर इज अ इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉन्सचं काय होईल, इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन. ओके, आणि मग ही जी सर्टन मिनिमम फ्रिक्वेन्सी आहे त्या फ्रिक्वेन्सीला काय म्हणणार, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. ओके, सो V0 जी आहे ती काय असेल, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. ओके, तर आइन्स्टाईन्सनं हे जे पहिलं ऑब्झर्वेशन जे आहे ते अशा पद्धतीने एक्सप्लेन केलं. तर आइन्स्टाईन्सचं काय म्हणणं होतं की अकॉर्डिंग टू आइन्स्टाईन्स, लाईट इज अ स्ट्रीम ऑफ द डिसिक्रेट क्वांटा फोटॉन, क्वांटा और फोटॉन, अँड इच फोटॉन हॅव्हिंग द एनर्जी h nu. When the photon of UV radiation incident on this metal surface, the electrons gains all this energy. The electrons जवळ किती एनर्जी आहे, h nu. ओके, पण आता इलेक्ट्रॉन्स इमिट्स होईल काय, नाही. इफ दिस एनर्जी इज इक्वल्स टू ऑर ग्रेटर दॅन वर्क फंक्शन, कारण वर्क फंक्शन ही मिनिमम अशी एनर्जी असेल की ज्याच्यामुळे इलेक्ट्रॉन्स काय होऊ शकतो, या मेटल सरफेसपासून एस्केप होऊ शकतं. म्हणजे ही गेन केलेली एनर्जी जर वर्क फंक्शनच्या बरोबर असेल तरच इलेक्ट्रॉन्स काय होणार, इमिट्स होणार. पण त्याच्यासाठी परत काय लागते,
तर थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी लागते. ओके, म्हणजे इन्सिडेंट रेडिएशनची ही जी फ्रिक्वेन्सी आहे ती जर थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा जर कमी असेल तर इलेक्ट्रॉन्स इमिट्स होणार नाही. आणि ही जी फ्रिक्वेन्सी आहे ती ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी असेल, म्हणजे ही अशी मिनिमम फ्रिक्वेन्सी असेल की ज्याच्यावरती इलेक्ट्रॉन्स का होणार, इमिट्स होणार. तर देअर इज अ इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स आणि दॅट मिनिमम सर्टन फ्रिक्वेन्सी इज कॉल्ड थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. ओके, तर आय होप हे तुमच्या लक्षात आलं असेल. ओके, तर सेकंड ऑब्झर्वेशन जे आहे ते सेकंड ऑब्झर्वेशन्स काय आहे तर इफेक्ट ऑफ द इंटेन्सिटी. इफेक्ट ऑफ इंटेन्सिटी ऑन फोटोइलेक्ट्रिक वर्क फंक्शन. इफेक्ट ऑफ इंटेन्सिटी. ओके, तर यावेळेस काय होते की इंटेन्सिटीचा इफेक्ट जर ऑब्झर्व काय असेल तर फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट इज अ केप्ट कॉन्स्टंट. लाईटची जी फ्रिक्वेन्सी आहे तर फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट kept constant and again the suitable positive potential is applied to the collector plate. ओके, मग आता जसं जसं इंटेन्सिटी ऑफ लाईट जी आहे ती इन्क्रीज करणार आपण. ओके, जसे जसे इंटेन्सिटी ऑफ लाईट इन्क्रीज होते तसं तसं काय ऑब्झर्व करायला मिळते की करंट जो आहे तो इन्क्रीज होता. करंट काय होतं, इन्क्रीज होता. सो ॲज द इंटेन्सिटी इज इन्क्रीजेस, म्हणजे आता अलॉंग दिस डायरेक्शन असेल इंटेन्सिटी, काय असेल इंटेन्सिटी. मग जशी जशी इंटेन्सिटी इन्क्रीज होणार तसं तसा फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे तो काय होणार, इन्क्रीज होणार. म्हणजे फोटो इलेक्ट्रिक करंट इज अ डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इंटेन्सिटी. ओके, so frequency of light is kept constant, suitable positive potential is applied to the collector plate C. Okay, so it is observed that as intensity increases, increases photoelectric current, that is a photoelectric current is also increases. Photoelectric current is also increases. So it's linearly increases. So the graph of the photoelectric current and intensity is a linear. Okay, so therefore photoelectric current is a directly proportional. Photoelectric current is a directly proportional to intensity. Okay, तसं हे जे ऑब्झर्वेशन आहे व्हेरी इझी आहे की फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट आहे, सुटेबल पॉझिटिव्ह पोटेन्शियल अप्लाय केलं आहे, पण जशी जशी इंटेन्सिटी इन्क्रीज होते करंटसुद्धा त्याच प्रमाणात काय होतं, इन्क्रीज होतं. म्हणजेच फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे तो कसा आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द इंटेन्सिटी आहे. ओके, तर आईन्स्टाईन्सनं हे जे सेकंड ऑब्झर्वेशन आहे हे कसं एक्सप्लेन केलं. ओके, तर अकॉर्डिंग टू द आईन्स्टाईन्स, ॲज द इंटेन्सिटी इज इन्क्रीजेस देन द नंबर ऑफ फोटॉन इज ऑल्सो इन्क्रीजेस. नंबर ऑफ फोटॉन्स जे आहे हे सुद्धा काय होतात, इन्क्रीज होतात. आणि मग नंबर ऑफ फोटॉन जर इन्क्रीज केले म्हणजे जेवढे जास्त फोटॉन इन्सिडेंट होतील तेवढे जास्त इलेक्ट्रॉन्स काय होतील, इमिट्स होतील आणि तेवढा जास्त करंट जो आहे तो इन्क्रीज होणार. ओके, तेवढा जास्त करंट काय होणार, इन्क्रीज होणार. ओके, लक्षात आलं की ॲज द इंटेन्सिटी ऑफ लाईट इज इन्क्रीजेस देन द नंबर ऑफ इमिटेड इलेक्ट्रॉन्स इन्क्रीजेस द करंट इज इन्क्रीजेस. ओके, हे झालं सेकंड ऑब्झर्वेशन. आईन्स्टाईन्सने ज्या पॉच्युलेटवरून कसं एक्सप्लेन केलं, ॲज द इंटेन्सिटी increases number of emitted electrons are increases, so that increase the current. तर लक्षात ठेवा की इंटेन्सिटी जर इन्क्रीज केली तर नंबर ऑफ इमिटेड इलेक्ट्रॉन्स इन्क्रीज होतात. कसे इन्क्रीज होतात, जेवढी जास्त इंटेन्सिटी तेवढे जास्त फोटॉन्स आणि तेवढे जास्त इलेक्ट्रॉन्स का होणार, इमिट्स होणार. आणि जास्त इलेक्ट्रॉन्स जर इमिट झाले तर जास्त करंट जो आहे तो प्रोड्यूस होणार. म्हणजे जसं जसं आपण इंटेन्सिटी वाढवणार तसं जसं नंबर ऑफ इमिटेड इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इन्क्रीज होणार आणि ते इन्क्रीज झाले म्हणजे करंट जो आहे तो का होणार, इन्क्रीज होणार. ओके, तर हे झालं सेकंड ऑब्झर्वेशन. थर्ड ऑब्झर्वेशन काय की द इफेक्ट ऑफ द पोटेन्शियल डिफरन्स. इफेक्ट ऑफ पोटेन्शियल डिफरन्स. ओके, so effect of potential difference.
इफेक्ट ऑफ पोटेन्शियल डिफरन्स. आता पोटेन्शियल डिफरन्सचा इफेक्ट म्हणजे याला दोन पद्धतीनं जे आहे ते ऑब्झर्व केलेलं आहे. म्हणजे एक वेळ पॉझिटिव्ह पोटेन्शियल जे आहे ते कलेक्टर प्लेटला अप्लाय केलेलं आहे आणि एक वेळ निगेटिव्ह पोटेन्शियल. ओके, तर हे झालं पोटेन्शियल. ओके, दिस इज द पॉझिटिव्ह पोटेन्शियल, दिस इज द निगेटिव्ह पोटेन्शियल आणि झाला फोटो इलेक्ट्रिक करंट. ओके, तर हा इफेक्ट ऑब्झर्व करत असताना की इंटेन्सिटी अँड द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन केप्ट कॉन्स्टंट. ओके, पण द फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन कशी असली पाहिजे, ती असली पाहिजे ग्रेटर दॅन थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. ओके, सो इंटेन्सिटी अँड फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन इज अ केप्ट कॉन्स्टंट अँड द पॉझिटिव्ह पोटेन्शियल इज ग्रॅज्युअली इन्क्रीज. म्हणजे आता पॉझिटिव्ह पोटेन्शियल हळूहळू इन्क्रीज केलं तर ऑलरेडी इंटेन्सिटी कॉन्स्टंट आहे, म्हणजे इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इमिट्स होत आहे, म्हणजे करंट जो आहे तो फ्लो होता. म्हणजे इथून करंट जो आहे तो आपल्याला काहीतरी करंटची व्हॅल्यू ऑलरेडी एक्झिस्ट असेल. आता कलेक्टर प्लेट समजा पॉझिटिव्ह पोटेन्शियलवरती आणि पॉझिटिव्ह पोटेन्शियल हळूहळू इन्क्रीज केलं तर हे करंट जो आहे तो करंटसुद्धा हळूहळू इन्क्रीज होणार. तर करंट जो आहे तो हळूहळू इन्क्रीज होतो आणि एका पर्टिक्युलर व्हॅल्यूवरती पॉझिटिव्ह पोटेन्शियलच्या पर्टिक्युलर व्हॅल्यूवरती करंट जो आहे तो इन्क्रीज होत नाही, तो राहतो कॉन्स्टंट. करंट काय राहतो, कॉन्स्टंट. सो दिस मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ द कॉन्स्टंट करंट. ओके, तर ही जी मॅक्झिमम व्हॅल्यू आहे करंटची जो कॉन्स्टंट आहे तर त्याला म्हणायचं सॅच्युरेशन करंट. हा काय असतो, सॅच्युरेशन करंट. काय असतो, सॅच्युरेशन करंट. ओके, तर थर्ड जे ऑब्झर्वेशन आहे ते थर्ड ऑब्झर्वेशन काय की इंटेन्सिटी अँड द फ्रिक्वेन्सी. ओके, इंटेन्सिटी अँड द frequency that is should be greater than threshold frequency kept constant. Intensity and frequency that is greater than threshold frequency is kept constant and positive potential is applied to collector plate C. As the potential increases, as positive potential increases, current is increases. Okay, but beyond the certain value of potential current does not increases, current remain constant. Okay, so that maximum value of current, is called saturation current. त्या करंटला काय म्हणायचं, सॅच्युरेशन करंट. करंटला काय म्हणणार आपण, सॅच्युरेशन करंट. ओके, आता आइन्स्टाईन्सनं हे कसं एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, ॲज द कलेक्टर प्लेट इज ॲट अ पॉझिटिव्ह पोटेन्शियल. आता कलेक्टर प्लेट जी आहे ती पॉझिटिव्ह पोटेन्शियलवरती आहे. मग तेव्हा जी काही इलेक्ट्रिक फील्ड आहे इमिटर आणि कलेक्टर प्लेटच्या मध्ये, दिस इलेक्ट्रिक फील्ड ॲक्सेलरेट द इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रिक फील्ड काय करते, इलेक्ट्रॉनला ॲक्सेलरेट करते अँड दॅट द इलेक्ट्रॉन्स इज रिच ॲट द कलेक्टर प्लेट. आणि तेव्हा हे इलेक्ट्रॉन्स जे आहे ते कलेक्टर प्लेटपर्यंत काय होतात, पोहोचतात आणि करंट जो आहे तो इन्क्रीज व्हायला स्टार्ट होतो. ओके, सो दिस ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियल इज इन्क्रीजेस द करंट. हां, या ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियलमुळे थोडक्यात आपण काय म्हणू, करंट जो आहे तो इन्क्रीज होतो टिल तोपर्यंत की ऑल द नॉक इलेक्ट्रॉन्स और नॉक ऑफ द इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द मेटल सरफेस रीच टू द कलेक्टर प्लेट. ओके, म्हणजे आता फ्रिक्वेन्सी आणि इंटेन्सिटी कॉन्स्टंट आहे. इंटेन्सिटी आणि फ्रिक्वेन्सी जी आहे ती कॉन्स्टंट आहे, म्हणजे इलेक्ट्रॉन्स इमिट्स होत राहणार आणि जेवढी कायनेटिक एनर्जी इलेक्ट्रॉन्सची आहे ती तेवढीच राहणार, कॉन्स्टंट राहणार. ओके, पण आता काही इलेक्ट्रॉन्सजवळ कायनेटिक एनर्जी आहे पण ती कमी आहे. ओके, पण ती जर कमी असेल तर ही जर कलेक्टर प्लेट पॉझिटिव्ह पोटेन्शियलवरती असेल आणि ते पॉझिटिव्ह पोटेन्शियल इन्क्रीज झालं तर ज्या इलेक्ट्रॉन्स जवळ कमी कायनेटिक एनर्जी आहे तर असे इलेक्ट्रॉन्स ही इलेक्ट्रिक फील्ड काय करणार, ॲक्सेलरेट करणार. आणि मग असेच इलेक्ट्रॉन्स जे आहे ते कलेक्टर प्लेटपर्यंत पोहोचतील
की ज्यांच्याजवळ ऑलरेडी काहीतरी कायनेटिक एनर्जी आहे. ओके, आणि बियॉन्ड दॅट त्याच्यानंतर आता इलेक्ट्रॉन्स याच्यानंतर इमिट्स होणार आहे. फक्त असेच इलेक्ट्रॉन इमिट होणार की ज्याच्याजवळ काहीतरी कायनेटिक एनर्जी आहे. ओके, म्हणजे तोपर्यंतच हे ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियल काय करेल की करंट इन्क्रीज करेल किंवा तेवढेच इलेक्ट्रॉन्स हे कलेक्टर प्लेटपर्यंत रीच होतील. ओके, त्याच्यानंतर होतील काय नाही. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला कॉन्स्टंट करंट मिळेल. त्याच्यानंतर मिळणारा जो करंट आहे तो कॉन्स्टंट करंट आहे. सो दॅट एक्सप्लेन द सॅच्युरेशन करंट. ओके, सो द पॉझिटिव्ह पोटेन्शियल, ओके, किंवा ड्यू टू पॉझिटिव्ह पोटेन्शियल इलेक्ट्रिक फील्ड accelerate the electrons to reach at collector plate, hence the current increases. Okay, the accelerating potential increase the current till all the knock off electron reach to plate C. Okay, so beyond certain value of potential, current remain constant. So that explain saturation current. ओके, तर हा जो आहे तो इफेक्ट झाला आपला थर्ड. तर लक्षात आलं. तर कलेक्टर प्लेट पॉझिटिव्ह पोटेन्शियलवरती आहे. पॉझिटिव्ह पोटेन्शियल इन्क्रीज झालं तर हे इलेक्ट्रिक फील्ड काय करेल, इलेक्ट्रॉनला ॲक्सलरेट करेल टुवर्ड द कलेक्टर प्लेटपर्यंत ती रीच होतील. अगेन इफ यू इन्क्रीज द पॉझिटिव्ह पोटेन्शियल, ओके, तर हे जे ॲक्सलरेटिंग पोटेन्शियल आहे हे फक्त त्याच इलेक्ट्रॉन्सला या कलेक्टर प्लेटपर्यंत काय करेल, रीच करेल किंवा पोहोचवेल की ज्यांच्या की जे इलेक्ट्रॉन्स जे आहे ते या मेटल सरफेसपासून बाहेर आलेले आहेत. तर त्याच्यानंतर जे आहे किंवा तेवढेच इलेक्ट्रॉन्स जे कॉन्स्टंटली का होत राहतील या मेटल प्लेटपासून बाहेर असेल तर तेवढ्याच इलेक्ट्रॉन्सला काय करेल ही इलेक्ट्रिक फील्ड जी आहे ती ॲक्सलरेट करेल. ओके, आणि म्हणून त्याच्यानंतर करंट जो आहे तो वाढणार नाही, तो काय राहील कॉन्स्टंट, म्हणजे सॅच्युरेशन करंट. सो दॅट एक्सप्लेन द सॅच्युरेशन करंट. ओके, आता याच्यानंतर कलेक्टर प्लेटला समजा निगेटिव्ह पोटेन्शियल जर अप्लाय केलं, ओके, इफ यू अप्लाय द निगेटिव्ह पोटेन्शियल, ओके, तर काय होईल, ते निगेटिव्ह पोटेन्शियलमुळं फोटोइलेक्ट्रिक करंट जो आहे तो हळूहळू काय होणार, झिरो होणार. आणि ॲट अ सर्टन व्हॅल्यू ऑफ द निगेटिव्ह पोटेन्शियल द फोटोइलेक्ट्रिक करंट बिकम झिरो. ओके, म्हणजे आता कलेक्टर प्लेट इज अ मेंटेन ॲट अ निगेटिव्ह पोटेन्शियल. कलेक्टर प्लेट जी आहे ती आता मेंटेन केली निगेटिव्ह पोटेन्शियलवरती, म्हणजे ही जर निगेटिव्ह झाली तर हे इलेक्ट्रॉन्स काय होणार, हे रिपेल होणार, ते कलेक्टर प्लेटपर्यंत जाणार नाहीत. आणि म्हणून करंट जो आहे तो हळूहळू काय होईल, तो कमी होत राहील. आणि याच्यानंतर जर निगेटिव्ह पोटेन्शियल इन्क्रीज केला आपण, ओके, तर टोटल फोटोइलेक्ट्रिक करंट जो आहे तो काय होणार, तो झिरो होणार. तर ते जे मिनिमम निगेटिव्ह पोटेन्शियल आहे तर त्याला म्हटलेलं आहे स्टॉपिंग पोटेन्शियल. म्हणजे हे असेल स्टॉपिंग पोटेन्शियल. काय असेल, स्टॉपिंग पोटेन्शियल. सो दिस इज अ मिनिमम निगेटिव्ह व्हॅल्यू ऑफ द पोटेन्शियल ॲट विच द फोटोइलेक्ट्रिक करंट जो आहे तो काय होणार, झिरो होणार. काय होणार, झिरो. ओके, सो द फोर्थ ऑब्झर्वेशन काय, इफ when negative potential is applied to plate C or collector plate C,
current will be decreases, current will be decreases at minimum negative potential. At minimum negative potential, current becomes zero, current become zero, which is called stopping potential, which is called stopping potential. So stopping potential कसं डिफाइन करणार आपण मग, the minimum negative potential at which photoelectric current become zero is called stopping potential. ओके, आणि ते डिनोट करायचं समजा मायनस, सो निगेटिव्ह व्हॅल्यू आहे. ओके, आता हे जे ऑब्झर्वेशन आहे ते आइन्स्टाईन्सनं कसं एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, आपण मागच्या इक्वेशनमध्ये पाहिलं होतं की इलेक्ट्रॉन्सनं गेन केलेली जी कायनेटिक एनर्जी जी आहे, ओके, किंवा गेन केलेली जी एनर्जी जी आहे, तर त्या एनर्जीपैकी काही एनर्जी जी आहे ती कशासाठी यूज होणार, तर ती एनर्जी यूज होणार टू एस्केप फ्रॉम द मेटल सरफेस. त्याला आपण म्हटलं वर्क फंक्शन, त्याला आपण काय म्हटलं, वर्क फंक्शन्स. ओके, आणि राहिलेली जी एनर्जी आहे ती यूज होणार ॲज अ कायनेटिक एनर्जी. म्हणजेच काय की समजा एच न्यू एवढी एनर्जी इलेक्ट्रॉन्सनं गेन केली, तर याच्यापैकी काही एनर्जी कशासाठी यूज होणार, टू एस्केप फ्रॉम द मेटल सरफेस, आणि त्या एनर्जीला म्हटलं वर्क फंक्शन. ओके, म्हणजे एवढी एनर्जी का होणार, मायनस होणार टोटल एनर्जीपैकी. आता राहिलेली जी एनर्जी असेल ती असेल कायनेटिक एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन, दॅट इज अ मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी ऑफ द इलेक्ट्रॉन्स. ओके, म्हणजे आता इलेक्ट्रॉन्स या स्टॉपिंग पोटेन्शियलमुळं जर फोटोइलेक्ट्रिक करंट झिरो होत असेल, म्हणजे या इलेक्ट्रॉन्स जवळ किती एनर्जी असणं आवश्यक आहे, तर स्टॉपिंग पोटेन्शियल व्ही नॉट असेल, इलेक्ट्रॉन्सवरचा चार्ज जो समजा ई असेल. ओके, जसं आपल्याला माहीत आहे की वर्क इक्वल्स टू चार्ज अपॉन पोटेन्शियल. ओके, ओके, पोटेन्शियल इक्वल्स टू वर्क डन पर युनिट चार्ज, म्हणजे चार्ज इंटू पोटेन्शियल इक्वल्स टू वर्क. हे वर्क आहे समजा एनर्जीच्या फॉर्ममध्ये. आता ह्या स्टॉपिंग पोटेन्शियल व्ही नॉट आणि इलेक्ट्रॉन्सवरती चार्ज असणारा इलेक्ट्रॉन ई व्ही नॉट, म्हणजेच या पोटेन्शियलला ओव्हरकम करण्यासाठी इलेक्ट्रॉन्सजवळ एवढी एनर्जी असणं आवश्यक आहे. एवढी ही जर एनर्जी जर समजा इक्वल्स टू जर स्टॉपिंग पोटेन्शियल जर असेल, ओके, तर इलेक्ट्रॉन्स कमीत कमीत का होणार, तो कलेक्टर प्लेटपर्यंत येणार. पण ई व्ही नॉट एवढी एनर्जी, म्हणजे ही जी कायनेटिक एनर्जी जी आहे ती एनर्जी किती आहे, कायनेटिक एनर्जी किंवा मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी किती असली पाहिजे, तर ई व्ही नॉट. तर इलेक्ट्रॉनजवळ कमीत कमी एवढी एनर्जी असायला पाहिजे स्टॉपिंग पोटेन्शियलला ओव्हरकम करण्यासाठी. आता ही एनर्जी जर समजा स्टॉपिंग पोटेन्शियलपेक्षा जर कमी असेल, ओके, ही कायनेटिक एनर्जी, आता ही झाली कायनेटिक एनर्जी. जर मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी इक्वल्स टू असेल तर इलेक्ट्रॉन्स काय होणार, कलेक्टर प्लेटपर्यंत येणार. मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी लेस दॅन धिस एनर्जी जर असेल तर इलेक्ट्रॉन्स जो आहे तो याच्यापर्यंत येणार नाही. याच्यापर्यंत येणार का, कलेक्टर प्लेटपर्यंत नाही. तर ही, तर जसं जसं कलेक्टर प्लेट निगेटिव्ह पोटेन्शियलवरती असेल, निगेटिव्ह पोटेन्शियलवरती इलेक्ट्रॉन विल बी लूज इट्स कायनेटिक एनर्जी. इलेक्ट्रॉन्स काय होणार, कायनेटिक एनर्जी लूज करणार. आणि आणखी निगेटिव्ह पोटेन्शियल जर समजा आपण इन्क्रीज केलं, ओके, तर हा जो फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे तो काय होणार, झिरो होणार. ओके, सो आइन्स्टाईन्सनं मग कसं एक्सप्लेन केलेला की द मिनिमम एनर्जी रिक्वायर्ड टू ओव्हरकम द स्टॉपिंग पोटेन्शियल, minimum energy or the electron must have E into V naught energy to overcome stopping potential. ओके, दॅट इज अ मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी जी आहे ती असायला पाहिजे ई इंटू व्ही नॉट एवढी. ओके, सो द इलेक्ट्रॉन विल बी रिच टू कलेक्टर प्लेट. इलेक्ट्रॉन ॲट दिस एनर्जी, म्हणजेच या एनर्जीवरती काय होईल, ॲट दिस एनर्जी इलेक्ट्रॉन रिच टू कलेक्टर. ओके, if this kinetic energy, maximum kinetic energy is a less than EV naught, okay, the electron
electron does not reach to plate C. Okay, and again if we increase this negative potential, stopping potential, then the no electrons will be reached to, or no electrons will be, कोणता इलेक्ट्रॉन जो आहे तो रिच होणार नाही, म्हणजेच करंट जो आहे तो काय होणार, झिरो होणार. ओके, सो दॅट गिव्स द स्टॉपिंग पोटेन्शियल. हे झालं याचं स्टॉपिंग पोटेन्शियल. हे झालं चौथा ऑब्झर्वेशन. ओके, पाचव्या ऑब्झर्वेशनमध्ये काय म्हटलं की ते कायनेटिक. ओके, नाउ कीपिंग द पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन कॉन्स्टंट अँड द इन फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन, म्हणजेच इन्सिडेंट रेडिएशनची जी फ्रिक्वेन्सी आहे ती जर कॉन्स्टंट ठेवली आणि पोटेन्शियल ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियल जे आहे ते समजा आपण कॉन्स्टंट ठेवलं, अँड ॲज द इंटेन्सिटी इन्क्रीजेस देन द करंट इज ऑल्सो इन्क्रीजेस. म्हणजेच काय की पॉझिटिव्ह पोटेन्शियल कॉन्स्टंट ठेवलं आणि फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशनसुद्धा कॉन्स्टंट ठेवली. ओके, आणि आता समजा इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन जर इन्क्रीज केली, ओके, देन द सॅच्युरेशन करंट इज ऑल्सो इन्क्रीजेस. म्हणजे आता पहिल्या फ्रिक्वेन्सीसाठी समजा काहीतरी आपल्याला सॅच्युरेशन करंट मिळाला, ओके, किंवा फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट आहे आणि पहिल्या इंटेन्सिटीवरती काहीतरी सॅच्युरेशन करंट मिळाला. ओके, तर याच्यानंतर इंटेन्सिटी जर इन्क्रीज केली तर परत काय होतं की सॅच्युरेशन करंट जो आहे तो सुद्धा काय होतो, इन्क्रीज होतं. पण स्टॉपिंग पोटेन्शियल जे आहे ते सेम राहते. स्टॉपिंग पोटेन्शियल जे आहे ते काय राहते, सेम. ओके, वेन द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन अँड द पॉझिटिव्ह पोटेन्शियल जर कॉन्स्टंट ठेवलं आपण आणि इंटेन्सिटी जर इन्क्रीज केली तर सॅच्युरेशन करंटसुद्धा काय होतं, इन्क्रीज होतं. सॅच्युरेशन करंटसुद्धा काय होतं, इन्क्रीज होतं. पण स्टॉपिंग पोटेन्शियल काय राहते, सेम राहते. ओके, सो keeping frequency that is nu should be greater than nu naught and positive potential or accelerating potential constant as intensity increases saturation current linearly increase. Saturation current increases but stopping potential is the same. ओके, आता आपल्याला माहित आहे की आइन्स्टाईन्सने याला कसं एक्सप्लेन केलं की इंटेन्सिटी जर इन्क्रीज केली तर इमिटेड इलेक्ट्रॉन्स जे आहे किंवा नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इन्क्रीज होणार. म्हणजे त्याच्यासाठी सॅच्युरेशन करंट जो आहे तो सुद्धा त्याच प्रमाणात इन्क्रीज होणार. म्हणजे तर इंटेन्सिटी डबल केली तर सॅच्युरेशन करंटसुद्धा डबल होतं. मग तसंच इंटेन्सिटी डबल केली तर जास्त नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स जे आहे किंवा फोटॉन्स जे आहे ते इमिट्स होणार. म्हणजेच तेवढा नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्ससुद्धा इमिट्स होणार. ओके, सो ॲज इंटेन्सिटी increases number of photons increases. So number of photon increase झाले म्हणजे नंबर ऑफ इमिटेड इलेक्ट्रॉन्स जे आहे ते सुद्धा इन्क्रीज होणार आणि त्याच्यासाठी हा सॅच्युरेशन करंट जो आहे तो सुद्धा इन्क्रीज झालेलाच मिळेल. ओके, सो दज सॅच्युरेशन करंट जो आहे तो लिनियरली काय होतं, इन्क्रीज होतो. ओके, तर हा झाला फोर्थ ऑब्झर्वेशन. ओके, तर फिफ्थ ऑब्झर्वेशन्स काय, तर फिफ्थ ऑब्झर्वेशनमध्ये काय म्हटलं आहे की द कायनेटिक एनर्जी डिपेंड ऑन द पोटेन्शियल अँड द frequency of incident radiation and does not depends upon the intensity. Okay, the kinetic energy जी आहे ती कशावर डिपेंड आहे, the potential applied to the metal for use for the emitter plates. Okay, and frequency of incident radiation, it does not depend upon the intensity. Okay, so kinetic energy, fifth observation है कि kinetic energy जी है, kinetic energy is depends on potential applied to plate and frequency of
frequency of radiation, it does not depends on intensity. ओके, कायनेटिक एनर्जी जी आहे ती फक्त कशावर डिपेंड आहे, फ्रिक्वेन्सीवरती, किंवा जे पोटेन्शियल आपण त्या प्लेट्सला अप्लाय केलं त्या पोटेन्शियलवरती. जेवढे जास्त पॉझिटिव्ह पोटेन्शियल असेल तेवढे जास्त जे इलेक्ट्रॉन्स जे आहे ते काय होणार, इमिट्स होणार. म्हणजे ज्यांच्याजवळ कायनेटिक एनर्जी कमी आहे ते सुद्धा इलेक्ट्रॉन्स जे आहे ते कलेक्टर प्लेटपर्यंत रीच होतील. ओके, अगेन जेवढी जास्त फ्रिक्वेन्सी असेल ओके तेवढी जास्त कायनेटिक एनर्जी ते इलेक्ट्रॉन्स गेन करतील. ओके, याला कसं एक्सप्लेन केलेलं आहे मग, तर जे इक्वेशन्स मिळालं होतं आपल्याला की जी काही एनर्जी आहे इलेक्ट्रॉन्स गेन करतात, तर त्या एनर्जीपैकी काही एनर्जी जे आहे ते इलेक्ट्रॉन ॲज अ वर्क फंक्शन जे आहे ते यूज करतात. ओके, म्हणजेच टू एस्केप फ्रॉम द मेटल सरफेस. ओके, आणि रिमेनिंग एनर्जी इज यूज ॲज अ कायनेटिक एनर्जी. ओके, सो द इलेक्ट्रॉन्स the energy which the electrons gain, the energy gained by the electrons, is used as a work function, and remaining energy as kinetic energy. ओके, म्हणजे याची एवढी एनर्जी काय केली, गेन केली, त्याच्यापैकी काही एनर्जी ॲज अ वर्क फंक्शन यूज झाली आणि रिमेनिंग एनर्जी काय झाली ती असेल कायनेटिक एनर्जी. ओके, तर याला म्हणायचं आइन्स्टाईन्स फोटोइलेक्ट्रिक इक्वेशन्स. सो दिस इज अ Einstein's photoelectric equations. ओके, तर जसं आपण म्हटलं की कायनेटिक एनर्जी जी आहे ती कायनेटिक एनर्जी मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी जी आहे ती किती असायला पाहिजे, E इंटू व्ही नॉट, आणि हे आहे पोटेन्शियल E इंटू व्ही नॉटच्या बरोबर. ओके, तर म्हणजेच कायनेटिक एनर्जी आहे ती पोटेन्शियलवरती डिपेंड आहे. सिमिलरली द कायनेटिक एनर्जी डिपेंड ऑन द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट रेडिएशन्स. ओके, तर हे अशा पद्धतीनं आइन्स्टाईन्सनं हे जे पॉस्ट्युलेट जे आहे ते एक्सप्लेन केलं की ही जी कायनेटिक एनर्जी आहे ती कशावर डिपेंड आहे, फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट रेडिएशनवरती. अँड अगेन जसं आपण म्हणलं पोटेन्शियल एवढं असायला पाहिजे, म्हणजेच पोटेन्शियलवरती सुद्धा ते डिपेंड आहे त्या प्लेटला अप्लाय केलेलं. ओके, सो इन दिस वे. पण हे जे इक्वेशन आहे हे महत्त्वाचं इक्वेशन आहे आणि यालाच म्हणायचं आइन्स्टाईन्स फोटोइलेक्ट्रिक इक्वेशन्स. हे झालं फिफ्थ ऑब्झर्वेशन. सिक्स्थ ऑब्झर्वेशन काय म्हटलं की ॲज द पॉझिटिव्ह पोटेन्शियल इज केप्ट कॉन्स्टंट अँड अगेन द इंटेन्सिटी इज केप्ट कॉन्स्टंट. आता जसं इनिशियली पॉझिटिव्ह पोटेन्शियल आणि फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट होती, आता इंटेन्सिटी आणि फ्रिक्वेन्सी जर इंटेन्सिटी आणि पॉझिटिव्ह पोटेन्शियल जर कॉन्स्टंट ठेवलं किंवा ॲक्सेलरेशन पोटेन्शियल कॉन्स्टंट ठेवलं आणि फ्रिक्वेन्सी जर इन्क्रीज केली तर सॅच्युरेशन करंट जो आहे तो सेम मिळतो, बट द स्टॉपिंग पोटेन्शियल इज अ डिफरंट. स्टॉपिंग पोटेन्शियल काय मिळते, डिफरंट मिळते. ओके, तर जसं समजा इंटेन्सिटी इज अ केप्ट कॉन्स्टंट अँड द ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियल जे आहे ते जर आपण कॉन्स्टंट ठेवलं, ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियल काय ठेवलं कॉन्स्टंट, तर सॅच्युरेशन करंट जो आहे तर आता पहिली फ्रिक्वेन्सी आहे, पहिल्या फर्स्ट फ्रिक्वेन्सीसाठी सॅच्युरेशन करंट मिळेल समजा जो काही असेल तो सॅच्युरेशन करंट. ओके, दिस इज अ सॅच्युरेशन करंट. ओके, आता फ्रिक्वेन्सी जर समजा इन्क्रीज केली तर फ्रिक्वेन्सीमुळे करंट जो आहे तो इन्क्रीज होतो काय, इन्क्रीज होत नाही. फोटोइलेक्ट्रिक करंट इन्क्रीज होतो का, नाही. फक्त कायनेटिक एनर्जी जी आहे ती इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी जी आहे ती काय होते, इन्क्रीज होते. म्हणजे जे इलेक्ट्रॉन इनिशियली कलेक्टर प्लेटपर्यंत जात नव्हते, पण फ्रिक्वेन्सी इन्क्रीज केल्यानंतर त्यांची सुद्धा कायनेटिक एनर्जी काय होते, ती इन्क्रीज होते आणि ते कलेक्टर प्लेटपर्यंत जातात. ओके, पण याच्यामुळं करंट जो आहे तो इन्क्रीज होत नाही, कारण इंटेन्सिटी जी आहे ती कॉन्स्टंट आहे. म्हणजे समजा 50 इलेक्ट्रॉन जर येत असतील, ओके, तर 50च इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इथपर्यंत जातात समजा. ओके, पण त्याच्यापैकी यांची मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी आहे असेच इलेक्ट्रॉन्स इथं जातात. म्हणजे बियॉन्ड द सर्टन व्हॅल्यू ऑफ करंट तो करंट इन्क्रीज होणार नाही. ओके, फक्त कायनेटिक एनर्जी इन्क्रीज होते. ओके, पण आता समजा आपण
कलेक्टर प्लेट निगेटिव्ह पोटेन्शियलवरती जर अप्लाय केली तर याच्यासाठी स्टॉपिंग पोटेन्शियल जे आहे ते पहिल्या फ्रिक्वेन्सीसाठी समजा आपल्याला मिळेल -VO1. ओके, परत फ्रिक्वेन्सी अगेन इन्क्रीज करत गेलो तर तेव्हा इंटेन्सिटी इन्क्रीज व्हायला का नाही, म्हणजे सॅच्युरेशन करंट सेम आहे, पण सेकंड फ्रिक्वेन्सीसाठी का होणार की स्टॉपिंग पोटेन्शियल जे आहे ते वेगळं असणार, कारण फ्रिक्वेन्सी जी आहे ती इन्क्रीज केलेली आहे. ओके, म्हणजे जे इलेक्ट्रॉन्स अगोदर कलेक्टर प्लेटपर्यंत जात नव्हते ते सुद्धा जात आहे आणि त्यांच्यासाठी परत स्टॉपिंग पोटेन्शियल जास्त लागेल. ओके, त्यांच्यासाठी परत स्टॉपिंग पोटेन्शियल काय लागेल, जास्त लागेल. म्हणजे आता इंटेन्सिटी आणि एक्सेलरेटिंग पोटेन्शियल जरी कॉन्स्टंट असेल तरी स्टॉपिंग पोटेन्शियल जे आहे ते काय असते, वेगवेगळं. ओके, सो 6th ऑब्झर्वेशन काय म्हणते, ॲज intensity and accelerating potential kept constant and frequency increases then saturation current is the same, but stopping potential is a different. ओके, म्हणजे प्रत्येक फ्रिक्वेन्सीसाठी हे स्टॉपिंग पोटेन्शियल जे आहे ते वेगवेगळं असेल. म्हणजे आता ही न्यू1 समजा फ्रिक्वेन्सी असेल त्यासाठी स्टॉपिंग पोटेन्शियल वेगळं असेल, न्यू2 साठी स्टॉपिंग पोटेन्शियल वेगळं असेल, न्यू3 साठी स्टॉपिंग पोटेन्शियल वेगळं असेल. म्हणजे स्टॉपिंग पोटेन्शियल व्हेराईज लिनियरली विथ द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट रेडिएशन. म्हणजे समजा 2 मेटल्स आहेत, ओके, आणि समजा 2 मेटल प्लेटसाठी आपल्याला समजा पहिल्या मेटल प्लेटला आपण न्यू डॅश किंवा थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी एवढी दिली तर याच्यासाठी स्टॉपिंग पोटेन्शियल जे आहे ते इन द फॉर्म ऑफ वर्क फंक्शन आपल्याला वेगळं मिळेल. ओके, सो दिस इज अ फाय नॉट असेल. ओके, सेकंड मेटल समजा हा मेटल ए आहे, सेकंड मेटल बी साठी समजा थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी तेवढीच लागणार का, नाही, तर थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी न्यू नॉट डॅश कन्सिडर केलं तर याच्यासाठी वर्क फंक्शन जे आहे ते मिळेल फाय नॉट डॅश. म्हणजे वर्क फंक्शन व्हेराईज लिनियरली विथ द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट रेडिएशन्स. ओके, म्हणजे या लाईनचा स्लोप जो आहे तो सेम असेल, बट द इंटरसेप्ट ऑफ द फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन अँड द स्टॉपिंग पोटेन्शियल जे आहे ते काय असेल, वेगवेगळं असेल. तर आइन्स्टाईन्सने याला कसं एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, जसं आता कायनेटिक एनर्जी आपण म्हटलं. ओके, तर ती मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी होती E/V0 इक्वल्स टू h मायनस फाय नॉट. तर याच्यावरून हे आपल्या सरळ लक्षात आहे की स्टॉपिंग पोटेन्शियल इज अ व्हेराईज लिनियरली विथ द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट रेडिएशन. तर अशा पद्धतीनं हे 6व्या नंबरचं जे ऑब्झर्वेशन जे आहे हे काय केलेलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, तर द नेक्स्ट जे ऑब्झर्वेशन आहे, ओके, तर इमिशन ऑफ द फोटो इलेक्ट्रॉन्स जे आहे किंवा ओके, सो द इंटेन्सिटी फोटो इलेक्ट्रिक करंट जे आहे हे फक्त कशावर डिपेंड आहे, इंटेन्सिटी ऑफ द रेडिएशन and does not depend upon the frequency. Okay, so next जो आहे तो photoelectric current, that is a photoelectric current it depends on intensity of radiation and not on frequency. ओके, तर आइन्स्टाईन्सने जेवढे काही ऑब्झर्वेशन्स घेतले किंवा जे काही पॉस्ट्युलेट्स त्याने सांगितले त्या सगळ्यावरून आपल्याला असंच लक्षात येते की फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे तो फ्रिक्वेन्सीवरती डिपेंड आहे का, नाही, तर तो फक्त डिपेंड आहे कशावरती, इंटेन्सिटी. ओके, इथे लिहिणार, सो ऑल अबोव ऑब्झर्वेशन from all above observations, photoelectric current is
depends on intensity and not on frequency. Not on frequency. Okay. 8th नंबरचा ऑब्झर्वेशन काय म्हणते की इमिशन ऑफ द दॅट इज इमिशन ऑफ द फोटो इलेक्ट्रॉन इज अ इन्स्टंटेनियस प्रोसेस आहे. ओके. हे इमिशन होते, हे इमिशन कसं आहे की इन्स्टंटेनियस आहे. देर इज अ नो टाइम लॅग बिटवीन द इन्सिडन्स लाईट अँड द इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स. ओके. सो इमिशन ऑफ photoelectrons is instantaneous process, instantaneous process. There is no time lag between incidence light and emission of electron. Okay. And तर ही जी प्रोसेस आहे तर ही कशी आहे, इन्स्टंटेनियस प्रोसेस आहे. ओके. आणि देर इज अ नो टाइम लॅग बिटवीन द इन्सिडन्स लाईट, म्हणजे इन्सिडंट ऑफ लाईट अँड इमिशन ऑफ लाईट. म्हणजे जसं रेडिएशन इन्सिडेंट होते तर त्याच वेळेला इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इमिट्स होतात. सो देर इज अ नो टाइम लॅग. ओके. अँड द इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन इज अ स्टार्ट काय म्हटलं, स्टार्ट इन 10⁹ सेकंद. ओके. म्हणजे एवढ्या लवकर इलेक्ट्रॉन्स जे आहे ते काय होतात, इमिट्स. म्हणजे रेडिएशन इन्सिडेंट झाले की लगेच इलेक्ट्रॉन्स जे आहे ते इमिट्स होतात. देर इज अ नो टाइम लॅग. याला कसं एक्सप्लेन केलं आहे तर जसं आईन्स्टाईननं सांगितलं की जेव्हा अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन जे मेटल सरफेसवरती इन्सिडेंट होते तेव्हा काय होते की देर इज अ एक्सचेंज ऑफ एनर्जी बिटवीन द इलेक्ट्रॉन्स अँड फोटॉन्स. द इलेक्ट्रॉन्स आणि फोटॉन्समधली एनर्जी आहे ते एक्सचेंज म्हणजे इलेक्ट्रॉन्स काय करतात, they get all the energy of the photons. So there is a no time lag between the incidence of light and emission of the electrons. Okay. So as the radiation is incident, there is exchange of energy between electron and photon. Hence there is no time lag between incidence light and emission of electron. ओके. तर अशा पद्धतीनं म्हणून याला काय म्हटलं की इन्स्टंटेनियस प्रोसेस. ओके. तर अशा पद्धतीनं आईन्स्टाईन्सनं काय केलं की हे ऑब्झर्वेशन त्याच्या पॉस्ट्युलेट वरून आणि फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन वरून जे आहे ते एक्सप्लेन केलेले आहेत. ओके. तर आय होप तुम्हाला हा जो पार्ट आहे तो अंडरस्टँड झाला असेल. ओके. तर परत बुक्समध्ये हे जे ऑब्झर्वेशन आणि पॉस्ट्युलेट आहे हे रीड करून घ्या. ओके. सो थँक्यू.